खरं तर इथला प्रत्येक मान्यवर हा स्वतःच्या कार्यकर्तृत्वाने एक विचार आणि एक स्वतःची दूरगामी धोरण असं घेऊन आलेलं आहे. या उद्योग मेळाव्याच्या निमित्तानं हाच विचार मांडण्यासाठी मी सुरुवातीला आमंत्रित करतोय. अर्थातच ज्यांनी पर्यटन या संपूर्ण क्षेत्रात मागच्या काही वर्षात फार मोठं काम केलेलं आहे आणि ज्यांच्या पर्यटन व्यावसायिक संघाच्या ध्येय धोरणांनी सिंधुदुर्गाच्या पर्यटनाला एक वेगळी वाट आणि दिशा मिळते आहे, ते बाबा मोंडकर यांना विनंती करतोय की त्यांनी उद्योजक मेळाव्यात आपले 2 शब्द व्यक्त करावेत. नमस्कार. कोकणशाहीच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आज आपण एकत्र आहोत. कोकणशाही हा आपला परिवार आहे. पर्यटन व्यावसायिक महासंघ अध्यक्ष म्हणून या वर्धापन दिनानिमित्त उपस्थितांचे सर्वांचे मी आभार मानतो. खरं म्हणजे प्रत्येक माणूस एखादा जेव्हा कार्यक्रम असतो त्यावेळी पहिली मानसिकता अशी असते की मला कुठेतरी मी आज 2 वर्ष हे व्यासपीठ चालवतोय, हे मला अभिमानाने सांगण्यासाठी माणसं जमा करायची आहे. पण कोकणशाहीचा कार्यक्रम थोडा वेगळा आहे. आज कोकणशाहीच्या व्यासपीठावर कोकणासाठी काम करणारे, कोकण हे व्यावसायिकदृष्ट्या उद्योगदृष्ट्या विकसित होऊ शकतं हे सिद्ध केलेल्या 101 उद्योजकांचा इथे सत्कार होणार आहे. त्यामुळे कोकणशाहीचा हा कार्यक्रम आणि म्हणजे हा वर्धापन दिन थोडा वेगळा आहे. खरं म्हणजे ज्या प्रमुख व्यक्ती आजच्या ह्या डायसला उपस्थित राहणार होत्या, काही कामानिमित्त त्यांची म्हणजे प्रमुख काही केंद्रीय मंत्री असतील, जी एक मंडळी होती. जेव्हा हा कार्यक्रम तयार होत होता आणि पर्यटन महासंघ कोकणशाहीसोबत येऊन अशा प्रकारचा एखादा कार्यक्रम करायचा असा जेव्हा विषय आला, तेव्हा निश्चितच कोकणशाहीचे ह्या चॅनलचे प्रमुख साईनाथ गावकर यांच्याशी माझे जेव्हा बोलणं झालं तेव्हा एक सुंदर कल्पना वाटली की आपल्या कार्यक्रमामध्ये कोकणच्या उद्योजकांचा खरा सन्मान व्हावा. आता उद्योजकांचा सन्मान करत असताना जेव्हा कॉर्पोरेट जगामध्ये आपण बघतो तेव्हा उद्योजकाचा सन्मान करत असताना त्याची बॅलन्स शीट बघितली जाते. त्या बॅलन्स शीटला जो मॅच करतो तो उद्योजक. मग त्याने किती पावसाळे काढले, किती खस्ता खाल्ल्या, तो ग्रंथ आपण बऱ्यापैकी लिहितो. पण ज्या कोकणामध्ये चाकरी, नोकरी आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं हे सगळं घडवणं आणि त्याच्यावर काम करून उद्योजक बनणं आणि अशा उद्योजकांचा सत्कार करणं, म्हणजे बहुतांशी सत्कार करत असताना असं लक्षात पण येईल, अरे हा उद्योजकांना मी ओळखतो, ह्याला मी ओळखतो. पण एक गोष्ट, त्याच्या मनातली जिद्द, त्याने त्या क्षेत्रात केलेलं काम, ह्याची मात्र गणती आपण कधी केलेलीच नसते. अशा 101 लोकांचा आज कोकणशाहीच्या ह्या व्यासपीठावर सत्कार होणार आहे. खरं म्हणजे पर्यटन व्यावसायिक महासंघ म्हणून मी ह्या ठिकाणी ह्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी उभा आहे. खरं म्हणजे कोकणशाहीने पर्यटन व्यावसायिक महासंघाला ह्या व्यासपीठाला उपलब्ध करून दिल्याबद्दल मी कोकणशाहीचा आभारी आहे. खरं म्हणजे आपल्यासमोर आता बसलेले जे उद्योजक आहेत त्याच्यात अनेक पर्यटन व्यावसायिक देखील कोकणशाहीच्या ह्या 101 प्रमुख व्यक्तींमधले सहभागी असतील. त्यामुळे निश्चितच उद्योग ह्या विषयामधला एखाद्याने केलेली मेहनत ही बोलणं गरजेचंच आहे. म्हणजे आम्ही पर्यटन म्हटल्यानंतर
फक्त आणि फक्त समुद्रकिनारीच होणार, बाकी काय होणार नाही. परंतु समुद्रकिनारी पर्यटन होणार हे पण सिद्ध कोणी केलं? तर हे ह्या उद्योजकांनी सिद्ध केलं. एक आपण आता नमुन्यासाठी एखादं तारकर्ली गाव घेऊ. त्या तारकर्ली गावाचा विचार जर केला तर गोव्यापासून 120 किलोमीटरवर वसलेलं गाव. आज ते गाव घेतल्यानंतर लोकांना समजतं की होय बाबा, पर्यटनाचं गाव तारकर्ली म्हटलं की मानसिकता असते की होय होय हे फेमस गाव आहे. पण गावाची वैशिष्ट्य आणि माणसांमध्ये असलेलं चिकाटी काय असते त्याच्यासाठी ह्या गावाचं नाव घेणं गरजेचं आहे. गोव्यापासून 120 किलोमीटरवर वसलेलं गाव 25 वर्षापूर्वी पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला आणि ह्या गावाने ठरवलं की पर्यटनामध्ये आपण काम करावं. काम करत असताना स्थिती काय गावाची? तर भौगोलिकदृष्ट्या एका बाजूने खाडी आणि एका बाजूने समुद्र. त्यामुळे CRZ 500 मीटरमध्ये बांधकाम करू शकत नाही. त्याच्यावर अजून चांगली गोष्ट म्हणजे गावामध्ये दारूबंदी, गावामध्ये मँग्रोव्हचं वाढलेलं प्रमाण. एखादा अंकुर उगवण्यासाठी कुठेतरी मोकळी जागा लागते ना. या कुठल्याही स्थितीमध्ये तारकर्लीसाठी तेव्हा पण कधीच वातावरण नव्हतं. अशा स्थितीमध्ये तारकर्लीमध्ये काही उद्योजकांनी एकत्र येऊन असं ठरवलं की ह्या जिल्ह्याची पर्यटनाची दिशा जर घडवायची असेल तर प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्याला सर्वांना एकत्र यायला पाहिजे. आणि ही प्रतिकूल परिस्थिती म्हणजे काय? परिस्थिती वाईटच होते, नियमात तर कुठले बसतच नव्हते. पण आपल्यांमधला विश्वास, आपल्यांमधला समन्वय हा आपण एकत्र घेऊन याच्यावर काम करू शकतो का? मग याच्यासाठीच एक संस्था निर्माण झाली, ज्याचं नाव आहे तारकर्ली पर्यटन विकास संस्था. संस्थेचं नाव एवढ्यासाठी सांगतो कारण मी जिथे जातो, आज पर्यटन व्यावसायिक महासंघ पूर्णपणे कोकणमध्ये काम करत आहे. व्यासपीठावर आमचे गुरु संजय यादवराव पण बसलेले आहेत. यादवरावांचं नाव घेतलं की काय होतं, दोन गोष्टी आम्ही दोघेले करतो. त्यांचा मी शिष्य आहे, ते कायम ग्लोबल करतात. कॉर्पोरेट आहे त्यांचं. त्यांच्याकडे तुम्ही समोर उभे राहिलात की 500, 1000, 5000, 10,000 कोटी ते हक्काने मागतात. पण माझं थोडं वेगळं आहे, मी त्यांचा शिष्य आहे. त्यामुळे मी ग्रासरूटला बाबा टुरिझमची लागवड करायची आहे, पेरणी करायची आहे. त्यामुळे माझ्याकडे शिष्य म्हणून त्यांनी पेरणीचं काम दिलं आहे. ताकद असलेला आमचा गुरुवर्य व्यासपीठावर आज उपस्थित आहेत. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तारकर्लीने जेव्हा सुरुवात केली तेव्हा ह्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये तारकर्लीमध्ये पर्यटन उभं राहिलं, बहरलं आणि डेव्हलप झालं. आजच्या स्थितीला रोज एक CRZच्या विरोधातली नोटीस तारकर्ली गाव अंगावर घेत असतं, चालत असतो. म्हणून त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघटित होऊन काम करण्याची जी मनस्थिती त्या भागातल्या लोकांनी दाखवल्यामुळे आज जागतिक पातळीवर तारकर्ली बरोबर पूर्णपणे हा सिंधुदुर्ग जिल्हा आणि महाराष्ट्र जिल्हा देखील जगाच्या नकाशावर आणण्याचं काम ह्या तारकर्ली गावाने केलंय. पर्यटन हा विषय एवढा, लोक म्हणतात की तुम्ही पर्यटनात काम करता म्हणजे काहीतरी अनुदान असेल, सबसिडी असेल. बरोबर ना? पर्यटनात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला विचारलं जातं की तुम्हाला सबसिडी किती आहे, अनुदान किती आहे, हे आम्ही पण करू शकतो. पण दुर्दैव असं आहे की 25 वर्ष पर्यटनात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तर त्याला ती व्यसन होतं म्हणून तो काम करतोय. परंतु ज्याने आपले व्यवसाय उभे केले तर शासनाच्या अनेक योजना आहेत, पण पर्यटन व्यवसायासाठी कुठलीही योजना नाही. पण एक गोष्ट खरी आहे, ह्या सगळ्यामधून संघर्षातून जेव्हा आपण उभे राहतो त्याच्यातून जिल्ह्याची दिशा आपण ठरवू शकतो. हे काम तारकर्लीसारख्या छोट्या गावाने तिथल्या असलेल्या सर्व लोकांनी एकत्र येऊन घडवून दाखवलं. आणि तीच एनर्जी घेऊन त्या संस्थेमध्ये 6 वर्ष अध्यक्षपदाचं काम करण्याची संधी मला मिळाली. अनेक अनुभव तिथे असलेल्या मंडळीमुळे मला मिळाले. आणि कोरोनाच्या काळामध्ये पर्यटन महासंघाची आपण निर्मिती केली.
निर्मिती करत असताना आज खरं म्हणजे आमच्यामध्ये आमचे जे प्रमुख आहेत त्यावेळी डी.के. सावंत, आज ते हयात नाही आहेत, परंतु पर्यटनाचा गाढा अभ्यासक, त्यावेळी आमची अपेक्षा अशीच होती की त्यांनी ही जबाबदारी घ्यावी. पण त्यांचं एक कायम मत असायचं, ते बाबा तुला ते समन्वय तुला जमतो, आम्हाला ते डायरेक्ट तिरफाड करायला जमते, त्यामुळे आम्ही नको, तूच थांब. ही सुरुवात झालेला पर्यटन महासंघ, आज आम्ही जे काम करत आहोत, कोकणशाहीचा व्यासपीठ आमच्यासोबत गेल्या 3 वर्षात उन्हा पावसासारखं म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमच्यासोबत आहे. आम्हाला प्रत्येक ठिकाणी कोकणशाहीच्या माध्यमातून सहकार्य होत आहे. कोकणशाही आणि पर्यटन व्यावसायिक महासंघाचा कार्यक्रमाच्या माध्यमातून एकच उद्देश आहे की कोकणातला उद्योजक, या उद्योजकाला स्वतःवरचा विश्वास निर्माण व्हावा आणि त्याला समाजामध्ये असलेल्या उद्योजकाला देखील उद्योजक बनण्याचा एक आत्मविश्वास निर्माण करावा, म्हणून हे व्यासपीठ कोकणशाही म्हणून बनलेलं आहे. कोकण हे नावामध्येच एक ब्रँड आहे. आज पर्यटन महासंघ म्हणून आम्ही काम करत असताना पहिल्यांदा अशी गोष्ट घडलेली आहे की पूर्णपणे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा असा एकमेव जिल्हा आहे की ज्या गावामध्ये प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायत स्तरावर आपण पर्यटन ग्राम समिती गठीत केलेल्या आहेत. मुळामध्ये काही गोष्टी तुमच्यासाठी अवांतर जरी वाटत असतील तर ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांगणं गरजेचं आहे की जेव्हा 101 उद्योजक इथे सत्कार घ्यायला येतात, तेव्हा 101 उद्योजकांना 431 गाव, ह्या जिल्ह्यातला प्रत्येक ग्रामीण गाव उद्योगासाठी आपली वाट बघत आहेत, हे सांगणं माझं कर्तव्य आहे. म्हणून मी ही काही गोष्टी सांगतोय. या 431 गावाच्या ग्रामपंचायतीमध्ये आता पर्यटन ग्राम समिती गठीत झालेल्या आहेत. युवा पर्यटनाच्या माध्यमातून अनेक गावामध्ये पर्यटनाची एक नवीन सुरुवात आपण करत आहोत. पर्यटन महासंघ म्हणून काम करत असताना सागरी पर्यटनाबरोबर अन्य पर्यटन क्षेत्रात देखील काम व्हावं, याच्यासाठी पर्यटन महासंघ काम करत आहे. खरं म्हणजे सिंधुदुर्ग म्हटला तर फक्त बर्फ सोडून सगळी गोष्ट उपलब्धता असलेला हा जिल्हा आहे. परंतु त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळात आपण, आमचा ह्या सगळ्यामध्ये एकच प्रयत्न आहे की येणाऱ्या काळात ह्या सर्वावर फोकस पडावा आणि लोकांनी त्या दिशेने काम करावं. बहुतांश वेळी आता आमचे संतोष काकडे इथे उपस्थित आहेत. पर्यटन क्षेत्रामध्ये बाहेरच्या भागात जाऊन कसं आपण पर्यटन करू शकतो, माझ्या जिल्ह्यात पर्यटन कसं करू शकतो, ते आमचे उपाध्यक्ष म्हणून काम करतात. ह्या बऱ्यापैकी एक चांगली माहिती आपण संकलित केली आहे. कमलेश चव्हाण म्हणून आहेत. साहसी क्रीडा प्रकारांमध्ये देखील आपण काम चालू आहे. आज परिस्थिती पर्यटनाची एकच गोष्ट खरी आहे. ह्या संघर्षाच्या काळामध्ये पर्यटन महासंघ म्हणून ह्या 101 उद्योजकांचं स्वागतच करतो. त्याच्याबरोबर दुसरं एक आव्हान जे आहे की आजचं जो काय स्वागत समारंभ आहे, हा स्वागत समारंभ म्हणजे 101 उद्योजकांचा जो सत्कार आहे, हा उद्योजकांचा नुसता सत्कार नसून येणाऱ्या काळामध्ये ह्या सर्व उद्योजकांनी जिल्ह्याच्या पर्यटनासाठी आपला जमेल तेवढा हातभार लावण्यासाठी मी आपल्याला आवाहन करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो.